त्यामुळे ह्या देवस्थानाकडे सांगावं तेवढं इतिहास कमीच आहे. पण आता ह्यावेळी हा हे देवस्थान कणकवली मालवण रोडला रोडवर असलेलं हे देवस्थान आहे. हे नवसाला पावतं या नमस्कार मंडळी, मी संजना भोगले. आज मी तुमका कसाल एसटी स्टँड पासून 1.5 ते 2 किलोमीटरवर असणाऱ्या आणि कसाल मालवण रोडवर असणाऱ्या सुप्रसिद्ध आणि नवसाक पावणाऱ्या श्री काजरोबा देव या मंदिराची माहिती आणि इतिहास सांगणारा व्हिडिओ दाखवणार असेल. चला तर मग ऐकाया ह्या मनातल्या जाणणाऱ्या आणि नवसाक पावणाऱ्या काजरोबा देवाची गोष्ट. मंडळी, जेव्हा माणसाचा मन खचता त्याच्यासमोर खैचोच मार्ग उरना नाही, जेव्हा त्याच्यावर मोठा संकट येता तेव्हा माणसाक खऱ्या अर्थान आठवता तो म्हणजे देव. मग माणूस देवासाठी अगदी होयाता करूक तयार होता, मग ता काय वासांदे. मंडळी, कोकण म्हटला की निसर्गाची हिरवळ आपसुकच डोळ्यासमोर येता आणि याच निसर्गाच्या अंगाखांद्यावर मनसोक्त वावरणारो आणि निसर्गावर प्रेम करणारो कोकणी माणूस डोळ्यासमोर येता. जेवढा निसर्गावर त्याचा प्रेम असा तेवढीच निसर्गाबद्दलची आदरयुक्त भीती सुद्धा त्याच्या मनात असा. वड, पिंपळ, औदुंबर, काजरो, आपटो, सातिवन, रुमड, आंबो ही आणि अशी अनेक झाडा ह्याच्यात तो मित्रत्व आणि देवत्व शोधता. फक्त दगडधोंड्यातच नाही तर मातीचा वारूळ, झाडा, नदी, पाणवठ्याचो भाग, जंगल हेंका सुद्धा काही भावना असत. त्यांचे पण काहीतरी नियम असत आणि ते पाळले तरच माणसाचा अस्तित्व टिकाण रावताला असा तो मानता. त्याच्यासाठी त्या जाग्यार मंदिर बनवता, त्याची जतन करता आणि त्याच्याशी संवाद साधता. आपले जे काही इच्छा मनोकामना असत ते गाराणा घालून देवासमोर मांडता. आणि ही निसर्गाची देवता त्याच्या हाकेक तेवढोच प्रतिसाद देत ह्याच्यावर त्याचो ठाम विश्वास सुद्धा असता. बरोबर ना गाववाल्यानो? त्याच्या निमित्तान काय होईना हैल्या निसर्गाचा, जंगलांचा, झाडापेडांचा संरक्षण होता, त्यांची जतन केली जाता. आणि तुमका तर माहितीच असा की कोकणातल्या प्रत्येक गावाची एक वेगळी ओळख, एक वेगळी परंपरा असा. ही परंपरा सांभाळणं सुद्धा तितक्याच गरजेचा झाला असा. या मंदिराची एक खासियत अशी पण असा की हय थोडो वेळ जरी तुम्ही बसलास ना तरी रस्त्यावरसून जाणाऱ्या येणाऱ्या गाड्यांचे हॉर्न ऐकाक येत रावतले. देवळात बसल्यावर असा वाटता की आपल्याक बघून ओळखीचो कोणतरी हॉर्न वाजवता की काय, पण तो हॉर्न मनोभावे त्या भाविकान देवासाठी वाजवलेलो असता. हॉर्न वाजवून नमस्कार करून मग वेसून गाडी पुढे जाता. हॉर्न आणि श्री काजरोबा ह्या गणित काय माकाव समजलेला नाही होता, पण आता माकाव तीच सवय झाली आहे. थंय गेल्यार हॉर्न वाजवून नमस्कार करून पुढे जाऊची. ही जी काय तुमका पाळणी, घंटा, वस्तूंचे, अवयवांचे प्रतिकृती दिसतात ना ते सगळे पूर्ण झालेल्या नवसांची खूण असा. आता आपण प्रत्यक्षच काजरोबा देवाचा इतिहास काकांकडून जाणून घेऊया. एकच मी सांगू शकतो, हे काजरोबाचं मंदिर आहे. हे पहिलं आज नवसाला पावणारा देव, मनातला जाणणारा देव, अशा देवस्थानाची ही प्रचिती आहे, अनुभव लोकांना आहे. त्यामुळे ह्या देवस्थानाकडे सांगावं तेवढं इतिहास कमीच आहे. पण आता ह्यावेळी हा हे देवस्थान कणकवली मालवण रोडला रोडवर असलेलं हे देवस्थान आहे. हे नवसाला पावतं. या देवाकडे फक्त अनुभव घ्यायचा आहे, काही घेणं असं पैसा अर्जाचं काम नाही. ज्याला कोणाला अडीअडचण येतात अशा माणसांचा हा उपयोग पडणारा देव आहे आणि ह्याचा अनुभव येतोय लोकांना. हे पहिलं मंदिर आज जवळजवळ 150 वर्षापूर्वीचा अनुभव येत आहे की ह्या 150 वर्षापूर्वी या ठिकाणी हा छोटस एक काजऱ्याचं झाड होतं. काजऱ्याचं झाड आणि काजऱ्याचं झाड त्या अस्तित्व आहे त्या ठिकाणी. काजऱ्याचं झाड आज या ठिकाणी आहे, जिवंत प्रत्यक्ष पाहायला मिळतंय आणि म्हणून ह्या देवाला नाव पडलं आहे काजरोबा, हे नाव पडलेलं आहे. ह्या
ठिकाणी आज मोठी एक गुहा होती. पहिली वडिलोपार्जित आमच्या वडिलांनी किंवा आम्ही सुद्धा प्रत्यक्ष बघितलेली ह्या ठिकाणी एक गुहा होती आणि जंगल जाम झालेलं होतं आणि त्या जंगलात एक साधू आजबाजूला इथे येऊन राहिलेला होता आणि त्या साधू ह्या गुहेमध्ये स्वतःच जेवण स्वतः करून जेवत होता. त्यावेळी या ठिकाणी रस्ता कच्चा रस्ता होता. मालवण रस्ता हा कच्चा होता. आज त्या ठिकाणी कुठेतरी 2 तासांनी 3 तासांनी एक गाडी जात होती. आता अनेक गाड्या ह्या ठिकाणी या रस्त्यावरून धावू लागलेल्या आहेत आणि या ठिकाणी ज्या गाड्या जात आहेत त्यांना प्रत्यक्ष अनुभव आहे की ह्या ठिकाणी येता जाताना ह्या देवाला नतमस्तक होतात आणि लोक पुढे जातात. जी काय कामकाज अडली आहेत ती कामकाज पुरी व्हावीत यासाठी इथे नमस्कार करून पुढे जात आहेत. तर ह्या ठिकाणी त्यांना अनुभव येतोय. या ठिकाणी एसटी किंवा आज प्रायव्हेट लक्झऱ्या बऱ्याचशा चाललेल्या आहेत. या चाललेल्या लक्झऱ्या कुठलाही लक्झरीवाला इथे अगरबत्ती लावल्याशिवाय पुढे जात नाही. हा काजरोबा म्हणजे काजरोबा आणि हा नवचतुर्शीमीचा मालक 360 खेळाचा मालक आहे. हा या ठिकाणी नवसाला पावणारा देव म्हणून हा ओळखला जातोय. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची आज अडचणी येत असतील तर त्या ठिकाणच्या अडचणी निभवण्याचं काम हा करतोय. प्रत्यक्षात कोणाला जर बघायचं असेल येऊन भेटायचं नसेल तर या ठिकाणी तुम्ही बोललेले नवस घरी जरी राहून तुम्ही बोललात आणि तुमचे नवस पुरे झाले तर तुमचे नवस तुम्ही येऊन फेडायचे आहेत. फेडायचे राहायचं नाही. नवस पुरे झाल्याच्यानंतर संपूर्ण या ठिकाणी जे काय बोलाल त्याप्रमाणे त्याचा आज जे काय देणं घेणं आहे ते करायचं. उदाहरणार्थ आज नोकरी धंद्यासाठी तुम्ही बोलत असाल कुठे भरतीसाठी किंवा आज पावण्याच्या कुठेतरी आज पावण्याच्या अर्ज ऍप्लिकेशन केलेले आहेत. तुम्हाला यश यावं असं तुम्हाला वाटत असेल, तुम्हाला प्रत्यक्ष यायला नाही जमत असेल तर तुम्ही जिथे आहात तिथून त्या काजोबाचं नाव घ्या. नाव घेऊन त्याचा अनुभव बघा आणि त्याला विचारत बोला काय बाबा माझं आमचं काम झाल्याच्या नंतर आम्ही तुम्हाला 1 घंटा मागू किंवा तुम्ही काही 5 नाळाचं करून ठेवू 25 नाळाचं ते जे तुम्हाला असेल ते तुम्ही बोलायचं. स्वइच्छेने तुम्ही जे काही देऊ शकाल ते द्यायचं. हा तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्हाला वाटत असेल तुम्हाला तुमची इच्छा काय आहे. जेव्हा कधी कोण घंटादीप लावतोय, कोण या ठिकाणी लाईट लावतोय, अशा पद्धती प्रत्येक जण जो तो ज्याला त्याला वाटेल त्याप्रमाणे तो नवस बोलायचा आहे आणि नवस तो फेडायचा आहे. जागृत देवस्थान आहे हे खरं आहे. कुठेही नोकरी धंद्याकडे जा, कोर्ट कचेरीकडे जा, मुलाबाळाचे अपंगत्व आहे त्याकडे जा किंवा आज लग्न कार्य होत नाहीये, मुलं बाळ होत नाहीये, अशा पद्धतीत काय अडचणी असतील त्या पैशा अडक्यांची कोणाकडे गुंतवणूक झाली असेल तर त्या ठिकाणी पैसे अडके सुद्धा तुम्ही नवस करून तुमचे पैसे अडके सुद्धा ज्याच्याकडे देणं घेणं आहे ते देऊ शकतात. पण चाऱ्याला असं आहे हा काजोबा आहे चारा आहे आणि हा चारा म्हणजे देव अधिक रूप त्याचं रूप चाऱ्यामध्ये आहे. हा चाऱ्याला आज नारळ कोंब्याचा सुद्धा भक्ष बोलला जातो. त्याप्रमाणे आज ज्याला ज्याची इच्छा असेल त्याप्रमाणे तुम्ही बोलू शकता आणि तुमचे नवस तुमची कामं झाल्याच्या नंतर देऊ शकता. कुठेही अडचण येत नाही. पैसा अडका पहिला खर्च नाहीये. फक्त तुम्ही तुमच्या मुखाने बोला की आमचं काम झाल्याच्या नंतर देवा काजरोबा आम्ही तुझ्याकडे तुझ्या स्थळात येऊ आणि तुझ्या स्थळात येऊन तुझा नवस फेडू. तुम्ही ज्या ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी तुमच्या ह्या काजोबाचं नाव घ्या आणि तुम्ही नवस बोला. कुठेही अडचण येत नाही. हा काजरोबा हा कसाल हद्दीमध्ये कसालच्या 9 चतुर्शीमा ह्याला जोडलेले आहेत. ते म्हणजे कसाल पडवे, कसाल बांबुळी, कसाल ओरोस, कसाल कुंडे, कसाल कुसबे, कोकरण, कसाल गोल्डवे, कसा ओसरगाव, ओवळी, रामेश्वर आणि हेजूर माऊली अशा पद्धतीत ह्या 9 चतुर्शीमा एका सीमेला जोडून त्या 9 किलोमीटरचा चाळा हा आहे आणि ह्या चाळ्याला 360 खेळाचा मालक म्हणून ओळखला जातोय. तेव्हा कोणीही कुठलीही अडचण असेल तर ज्याने तुम्ही घरी बसून बोला. नाही पेक्षा फोन आज भावने ह्या ठिकाणी दिलेला आहे त्या फोनवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आज भावने हे मानकरी म्हणून या ठिकाणी मी आज उभा आहे. या ठिकाणी मानकरी म्हणून मी इथे चांगली गाडी करतो त्याप्रमाणे करू शकतो. पण फोनवरून सांगितल्यानंतर मी या ठिकाणी तुमची अडलेली कामं असतील ते फोन घेऊन मी तुमच्याकडे कॉन्टॅक्ट करू शकतो. तुमचं नवस तिथे बोलू शकतो. या ठिकाणी बोलताना कुठलाही खर्च नाहीये. फक्त तुमचे नवस पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्ही याचे नवस फेडायचे आहेत. काय चूक असेल तर त्याच्यामध्ये आज आम्हाला काही याच्यामध्ये बाकी अधिक नाही. पण वडिलांनी सांगितलेली माहिती त्याप्रमाणे वडिलांनी थोडासा इतिहास थोडासा देऊन ठेवला. त्या इतिहासाचं वाचन केल्याच्या नंतर मला ह्याचा अनुभव आला. मी मुंबईमध्ये होतो. मुंबईमध्ये बीएससीला कंडक्टर होतो. आल्यावर मला 18 वर्ष झालेली आहेत. 18 वर्ष मी या ठिकाणी सांगली गाराणी करतोय. त्याचा अनुभव मला आहे. त्यावरून मी तुम्हाला जे काय आहे मला जेवढं माहिती आहे मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो आहे.
काही कोणी काळजी करू नका. आजारपणा असेल तुम्ही तिथून नवस बोला. नोकरी करण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी तिथून तुम्ही नवस बोला. अन्य मुलाबाळांच्या बाबतीत 99% खात्री आहे. मुलाबाळांच्या बाबतीत नवस पुरे होत आहेत. आणि नवसासाठी आज मुलाबाळांच्या कोणाला 10 वर्ष झाली, कोणाला 5 वर्ष झाली, कोणाला 14 वर्ष झाली, अशी लग्न होऊन झालेली आहे. त्या ठिकाणच्या अडचणी ते दूर होत आहेत. अन्य कुठेतरी मोठंच काय कारण असेल तर ते होत नाहीये, पण बाकीच्यांची कामं होत आहेत. अनुभव घ्या, खात्री करा आणि संवाद करा. धन्यवाद काका. ओके. ह्या काजऱ्याच्या झाडात असलेल्या विलक्षण शक्तीमुळे लोक हैसर आकर्षित होऊ लागले आणि लोकांचे मनोकामना पूर्ण होऊ लागले आणि काजरोबाची ख्याती दूरवर पसरली. मालवण गावचे मोरे नावचे एक गृहस्थ हैसून जायत असताना त्यांच्याने आपली मनोकामना हैसर बोलली आणि ती पूर्ण झाली. तेव्हा त्या मोरे नावच्या गृहस्थांनी हैसर बारक्याचा मंदिर बांधल्याने ता ह्या मंदिर. तर मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून असे परंपरा जपान निसर्गाचा जतन करणाऱ्या प्रत्येक कोकणी माणसाक माझो मानाचो मुजरो. अभिमान असा माका माझ्या कोकणचो आणि मी कोकणी असल्याचो. मग तुम्ही कधी येतास काजरोबाच्या सावलीत क्षणभर बसाक? नक्की येवा. तर मंडळी, तुमका ह्यो माझो काजरोबा मंदिराचो व्हिडिओ कसो वाटलो ता कमेंट करून माका नक्की सांगा आणि माझ्या मालवणी कवग्या ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.